नमस्कार, मी राजन लाड, लय भारी कोकण या माझ्या यूट्यूब चॅनल मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत। आज मी आपल्याला राजापूर तालुक्यातील मिडगावने या गावी घेऊन जाणार आहे। राजापूर तालुक्याच्या पश्चिमेकडील 12 गावांचे जागृत देवस्थान म्हणून श्रीदेव अंजनेश्वर देवस्थान प्रसिद्ध आहे आणि या श्रीदेव अंजनेश्वरचा आज यात्रोत्सव आहे। आज यात्रोत्सवाची सांगता होणार आहे। कार्तिक महिन्यातील हा यात्रोत्सव, गेले 2-3 दिवस या मंदिरामध्ये कोरोनाविषयक सर्व नियमांचे पालन करून हा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे। गेले 2 वर्ष हा उत्सव साजरा करता आला नव्हता, पण आज कोरोनाचं संकट कमी झाल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात हा उत्सव इथे साजरा होत आहे। आज तो उत्सव पाहण्यासाठी आपण जाणार आहोत। मी आपल्याला मिडगावनेमध्ये घेऊन जात आहे। मिडगावमध्ये घेऊन जाण्याचं कारण असं आहे की आपण जर या यात्रोत्सवाला पोहोचू शकला नसाल तर प्रत्यक्ष यात्रेमध्ये आल्याचा फील आपल्याला मिळावा यासाठी आपण या यात्रोत्सवामध्ये जाणार आहोत। आणि यात्रा कशी भरली आहे, कशाप्रकारे हा उत्सव साजरा होत आहे, हे थोडक्यात आपल्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न आहे। आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा। आज त्रिपुरारी पौर्णिमा, गेले 4 दिवस या ठिकाणी उत्सव सुरू आहे। आता आपण मिडगावण्यामध्ये पोहोचतो आहोत। रात्रीचे जवळपास 12:15 वाजत आलेले आहेत आणि आता आपण मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ उभे आहोत। आज प्रवेश करतो आहोत, चला माझ्यासोबत पाहूया। दोन्ही बाजूला रस्त्याच्या दुतर्फा या ठिकाणी दुकानं लागलेली आहेत। फार मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी दिसते आहे, लगबग दिसते आहे। गेली 2 वर्ष कोरोनाच्या संकटामुळे ही यात्रा, हा उत्सव अनुभवता आला नव्हता, यासाठी आता फार मोठ्या प्रमाणात लोकांनी गर्दी केलेली दिसते आहे। लगबगीने लोक मंदिराकडे चालले आहेत। रात्री 12-12:30 सुमारास आरती झाल्यानंतर पालखी प्रदक्षिणेसाठी बाहेर काढली जाते, त्यासाठी ही लगबग आहे मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी। आपणालाही दर्शन होणार आहे, चला माझ्यासोबत राहा। आपण आता प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेलो आहोत। या ठिकाणी फार सुंदर नयनरम्य अशी रोषणाई आपल्याला पाहावयास मिळते आहे। मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आपण प्रवेश केलेला आहे। ओम नमः शिवायचा जयघोष सुरू आहे, ढोल ताशांचा गजर सुरू आहे आणि अशामध्ये आपण तुम्हाला घेऊन मंदिरामध्ये प्रवेश करतो आहोत। तुम्ही पाहताय अतिशय सुंदर रोषणाई, डोळ्याचे पारणं फेडणारी ही रोषणाई केलेली दिसत आहे आपल्याला। रात्रीचे 12 वाजून गेलेले आहेत आणि आता आपण मंदिराजवळ पोहोचलो आहोत। ओम नमः शिवायचा गजर सुरू आहे, पालखी प्रदक्षिणेसाठी बाहेर निघणार आहे आणि आता यामध्ये तुम्ही बघतात मंदिराच्या मुख्य समारोहामध्ये या ठिकाणी सर्व भाविक ओम नमः शिवाय हा गजर करत आहेत। आपणही यामध्ये सहभागी होऊया। थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर पालखी प्रदक्षिणेसाठी बाहेर निघणार आहे। पालखी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, अत्यंत सुंदर पद्धतीने इथे सजवलेली आहे आणि सर्व भाविक ओम नमः शिवायचा गजर करत या ठिकाणी उपस्थित आहेत। आज यात्रोत्सवाचा शेवटचा दिवस असल्याने मंदिराच्या वतीने आणि सर्व विश्वस्तांच्या वतीने डॉक्टर मिलिंद देसाई या ठिकाणी सर्वांचे आभार मानत आहेत। एवढ्या मोठ्या संख्येत जमलो आणि सगळे शिस्त पाळून जमलो याबद्दल तुम्हाला सगळ्यांना माझा राष्ट्र धन्यवाद आहे। थोड्याच वेळात आरतीनंतर पालखी प्रदक्षिणेसाठी बाहेर पडणार आहे, तत्पूर्वी आपण श्रीदेव अंजनेश्वराचं दर्शन करून घेऊ आणि
मंदिराचा परिसर पाहून घेऊ। आपण या यात्रोत्सवास सहभागी होऊ शकला नसाल तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाला या उत्सवात सहभागी होता यावं यासाठी हा प्रयत्न आम्ही करत आहोत। मंदिराचा संपूर्ण परिसर आपण पाहत आहात। यावर्षी मोठ्या प्रमाणात यात्रा भरलेली आहे, अनेक भाविक या ठिकाणी आलेले आहेत। मंदिरावरती अतिशय सुंदर नयनरम्य अशी विद्युत रोषणाई केली आहे। काही कारणास्तव आपल्याला या उत्सवामध्ये पोहोचता आलं नसेल तर आपल्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा आणि आपल्यालाही या उत्सवामध्ये सहभागी झाल्याचा आनंद मिळावा यासाठी हा आमचा प्रयत्न आहे। आपण पाहताय अत्यंत सुंदर अशी विद्युत रोषणाई मंदिरावरती करण्यात आली आहे। संपूर्ण मंदिराचा परिसर या विद्युत रोषणाईने उजळून निघाला आहे। केवळ मिडगवाने आणि मिडगवानेच्या परिसरातीलच नव्हे तर संपूर्ण तालुक्यातून आणि तालुक्याबाहेरील अनेक भाविक या उत्सवामध्ये हजेरी लावत असतात। अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने हा यात्रोत्सव मोठ्या उत्साहामध्ये दरवर्षी मिडगवानेमध्ये साजरा होतो। आता हे आपण पाहत आहात की जे लोक नवस करतात ते श्रीदेव अंजनेश्वराच्या दरबारामध्ये लोटांगण घालतात। हा लोटांगण घालण्याचा कार्यक्रम सुद्धा आता आपण पाहणार आहोत। श्रीदेव अंजनेश्वरावर श्रद्धा असलेले अनेक भाविक या ठिकाणी नवस बोलत असतात आणि लोटांगण घालत असतात दरबारामध्ये येऊन। तर महिला भगिनी दरबार झाडण्याचा कार्यक्रम करतात, म्हणजे पदराने दरबार झाडण्याचा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत असतो। आता आपण पाहत आहात पालखी बाहेर निघते आहे। फार मोठ्या प्रमाणावरती गर्दी इथे झालेली आपल्याला पाहावयास मिळते आहे। मंदिरातून प्रदक्षिणेसाठी ही पालखी बाहेर निघत आहे। मंदिरातून पालखी प्रदक्षिणेसाठी बाहेर निघाली आहे आणि पालखीच्या मागोमाग लोटांगण घालण्यासाठी सुद्धा हे भाविक सज्ज झालेले आहे। मंदिरासभोवती पालखी प्रदक्षिणा होत असताना थोड्या विश्रांतीनंतर गायनाचा कार्यक्रम होत असतो। आता आपण पाहताय मंदिराचे विश्वस्त डॉक्टर मिलिंद देसाई या ठिकाणी गायन सादर करत आहेत। पालखीची प्रदक्षिणा होत असताना मध्यंतरामध्ये गायनाचा कार्यक्रम, लोटांगण घालण्याचा कार्यक्रम सुरू असतानाच महिला भगिनी सुद्धा आपला नवस पेटण्यासाठी श्रीदेव अंजनेश्वराचा जो दरबार आहे तो पदराने झाडण्याचं कार्यक्रम करत असतात, काम करत असतात। या ठिकाणी आपण अनेक महिला बघतो आहोत की ते आपल्या पदराने श्रीदेव अंजनेश्वराचा दरबार झाडण्याचं काम करत आहेत।
श्रीदेव अंजनेश्वराची पालखी जेव्हा बाहेर निघते त्यावेळी अनेक मानकरी या पालखीला खांदा देत असतात. अनेकांकडे अनेक मानकऱ्यांकडे वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिलेल्या असतात. ते प्रत्येकजण आपापली जबाबदारी अत्यंत चोखपणे पार पाडत असतात. त्यामुळे हा उत्सव अधिक उठावदार होत असतो. श्रीदेव अंजनेश्वराची पालखी प्रदक्षिणेसाठी बाहेर पडली आहे आणि आता आपण पाहत आहात या ठिकाणी ही प्रदक्षिणा होत असताना अनेकजण आपापल्या जबाबदाऱ्या अत्यंत चोखपणे पार पाडताना दिसत आहेत. आपल्याला श्रीदेव अंजनेश्वराचं दर्शन होत आहे, पालखीतलं दर्शन होत आहे. निमित्ताने व्यवसायाच्या निमित्ताने या परिसरातील अनेक लोक वेगवेगळ्या भागामध्ये बाहेरगावी राहत असतात. इच्छा असूनही त्यांना या उत्सवामध्ये पोहोचता येत नाही, अशांसाठी त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा, त्यांनाही या उत्सवामध्ये सहभागी होता यावं, प्रत्यक्ष सर्व दर्शन घेता यावं, यासाठी आम्ही हा प्रयत्न करत आहोत. आणि आपल्याला खरोखर सोशल मीडियाचे सुद्धा आभार मानले पाहिजेत की या सोशल मीडियामुळे आपल्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचत आहे. प्रत्यक्ष श्रीदेव अंजनेश्वराच्या दरबारामध्ये मंदिराच्या परिसरामध्ये हा उत्सव कशा पद्धतीने साजरा होत आहे ते आपणापर्यंत पोहोचत आहे, आपल्याला पाहता येत आहे. त्यामुळे खरोखरच सोशल मीडियाचेही आपल्याला आभार मानावेत लागतील. आता आपण श्रीदेव अंजनेश्वरची पालखी जवळून पाहत आहात, दर्शन घेत आहात. आणि आपल्याला खरोखर हा जर व्हिडिओ आवडला असेल, आपल्याला जर श्रीदेव अंजनेश्वराचं दर्शन झालं असेल, तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि माझ्या लय भारी कोकण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला आहे आणि या व्हिडिओला लाईक केला आहे किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं आहे, त्या सर्वांना श्रीदेव अंजनेश्वराच्या यात्रोत्सवाला पुढच्या वर्षी नक्की यायला मिळावं अशी मी श्रीदेव अंजनेश्वरासमोर प्रार्थना करतो आहे. आपणासाठी आपण नक्की या उत्सवामध्ये सहभागी व्हाल. येथील मिठगाव आणि येथील श्रीदेव अंजनेश्वराच्या उत्सवाचा आज शेवटचा दिवस यात्रोत्सवाने आज सांगता होत आहे. आज होणारे संपूर्ण कार्यक्रम आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहता यावेत यासाठी हा प्रयत्न केला होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, इतरांना शेअरही करा आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या लय बारी कोकण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सर, तोपर्यंत धन्यवाद.